Hey guys, good morning. We are at mighty Lingana, if you can see, and then we have Raigad behind. So we're gonna do that. It's quite a challenge, right? Guys, see mighty Lingana, that's what we have to climb. And if you can see on the right hand that people are climbing. Let's go, it's a nice valley, very beautiful valley. Let's go. Hi guys, this is the base of Lingana and we're gonna do the climbing. Hello, this is the crew today. Hi. Hello. Fellow checkers. Yeah, that's what we're gonna do today. Facebook Live. घोरपट टेल्स ला सबस्क्राइब करा, त्याच्यावर दिसणार तुम्हाला. घोरपट टेल्स माझं YouTube चॅनल. सर कुठे याच्यावर फोटो का? हा चालेल ना. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ठेवायचा घ्यायचा नाही पोराला दे ना पुढून. Guys, look, the climbing expedition. The mountain. सर, एसपी सर.
माशी मी इथं उभे होते रायलिंग हां अरे अजून लय अजून लिंगाणा बाकी आहे ये इकडे पुढे एसपी सर एसपी सर कोणाला पाहिजे मोबाईल वर घेऊ ह्या बॅचपेक्षा वरती बॅच चांगले व्हिडिओ काढायला कुठे माझ्या फोन मध्ये काढतो मी फोन मध्ये माहिती बॅग आणली असती ना तू फोन ते सगळं घेतला असतं तुला पण बसवलं असतं बॅग नाही करते ट्राय स्टे करते कभी करते थे मॅडम वाव ते उभी राहू आहे ना मध्ये मॅडम इकडे गाईस दिस इज पाण्याचे टाक दिस इज काजू बदाम दॅट इज काजू बदाम सुनील इज इटिंग अलोन थँक्यू काय सबस्क्राईब फॉलो या सबस्क्राईब घोरपट टेल्स काय घोरपट टेल्स Gorpad Tales, subscribe, follow, like, comment, share. थँक्यू सो मच ज्यांचं चॅनल आहे ते खरंच घोरपड आहे जिसका चॅनल है वो सच में घोरपड है चढ़ी ना मैं हो थोड़ा विशाल सर ने टिप्स दिया थैंक यू विशाल बट आई स्टिल हैव लॉन्ग वे टू गो तो रोप आहे ना मॅडम तो रोप धरू नका ते तुम्हाला वरती खेचतात त्या रोपने त्या रोपला धरू नका तुम्ही सर्व ताकद ह्या रोपला लावा ठीक है Crack मध्ये पाय लावा. थांबा सर 2 मिनिट येऊ दे चल वर ये अर्ध्यापर्यंत ये त्याचं बिले सोड बिले सोडून दे बिलेला बघू नको त्या रोपला करायचंच नाही पायाला सपोर्ट दे चल ये जावा. घ्या उचला पाया हा ये ठेवा वरती. हा पूर्ण त्या खाचेत ठेवा. चल नाही सोडत आता हा बिले टाईट करा बिले टाईट फुल टाईट करा. 2 मिनिट सोड बिले दिला चल ये वर थैंक यू चल वर सॉरी दुसरी लेडी कुठे तिला वर घे चल ठीक आहे दोघींना वर जाऊ दे जाईत ना बघ ह्या ह्याच्यात जायचं तुला वर सॉरी यार चल रस्सी पकड तिला पकड याच्या खा जिथं भेटून तिथं घे तुला यायचं वरती इकडे नाही ना अरे हा इकडे ना इकडे इथं इझी हम रोपती पकडती हा बिले सती सर तिकडे टाका बिले इथे आलंय हा चल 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 तू पुढे चल थांबा अरे इथे खेचताय ते हा खेचताय ते घाई नको करू घाई नको करू ढिल्ला सोडा चालली ढिल्ला सोडा हा काढा आता ओके हा पूर्ण टाईट बाजूला घे बिलेपासून हात बाजूला घे जावरती चल आता चला. चला पकडा पूर्ण. हा पाय इकडे ठेवा इकडे ठेव दे व्हाईट वाला नका पकडू व्हाईट वाला हा आपला हा तो पकडा हा नका पकडू करा क्लाइंब त्याच्यावर हा घ्या वरती पाय ठेवा हा हवाला पाहिजे आपण स्टेप चालत राहा येते थांबा नाही बरोबर इकडून व्यवस्थित जाईल हा पाहिजे ठेवा हा थांबा व्हाईट वाला रोप पकडा पडणार नाही तुम्ही बिल टाईट केलेलं आहे त्यांनी
त्या साईडला हाताने पकडा. हा बापरे. हात देतो चला वर या. थोडस वर यावं लागेल. पकडू असं. हा दिले टाईट दिले. पुष्करावर द्या ना थोडस. चल हात द्या. हात द्या त्यांना. थांबा थांबा. हा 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 या चला. हा अरे घोरपड. हा दिले टाईट पट्ट्या. दिले टाईट. हा घ्या पट्ट्या पुल कर. हा थोडं एक एक एक. 1 2 3 घे पूर्ण. चल. हा 1 2 3 घे. हा घे 1 पट्ट्या 2 पुल. 3 घे पूर्ण. हा हो सरळ सरळ वा तिथं. सरळ वा सरळ वा. हो सरळ. हा चालेल. घोरपड आली. भाऊ घोरपड आली ना शेवट. नाही फर्स्ट. बिले टाईट आहे. बिले टाईट आहे सर. कॅमेरा चालू आहे. चालू. ओहो घोरपड आली बरं का. नाही बाबा. हाय घोरपड आली. त्याला सेल करू काय? काय आता कसं. कशाला सेल करू? तुम्ही पुढे या. चल ना मी इकडे जाऊन थांबतो. या पुढे देऊ का डायरेक्ट खाली? काय थांबतो मी याच्यावर टाईट पकडायला लागेल. Look guys. So beautiful. Guys, look at that. And this is another little bit of bad patch. Now I'm not going down because people are climbing. I don't want pebbles and stones falling on the face. But I mean, it's increasing confidence as you work towards the summit, towards the goal. And we have one more little bit of rough patch ahead. That's the climbing. Hey guys, as you can see, we've reached the summit. I've done it and it was nice teamwork. It was fun. And yeah, we're going to rappel down and hopefully I can, record that as well. महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय शिवाजी. जय भवानी. भारत माता की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.